नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे प्रॉब्लेम सोल्युशन चॅनलवरती। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे जिच्या मदतीने तुम्ही डिलीट फॉर एव्हरीवन या केलेले नंबर जे व्हॉट्सअप मेसेज डिलीट केलेले आहेत ते बघू शकतात। मित्रांनो, ही ट्रिक बघण्यासाठी दोन व्हॉट्सअप मी घेतलेले आहे, एक बिझनेस व्हॉट्सअप आहे आणि एक साधं व्हॉट्सअप आहे। मित्रांनो, सर्वप्रथम मी एक साधं व्हॉट्सअप ओपन करतोय आणि तिकडून ते मोबाईलवरती हाय पाठवतोय। मित्रांनो, वरून मेसेज आलेला आहे। आता मी बॅक येणार आहे आणि आता बघा, इथून मी हा मेसेज डिलीट फॉर एव्हरीवन डिलीट करणार आहे। तर मित्रांनो, इथं ओपन केल्यावरती तो मेसेज दिसणार नाही। आता मित्रांनो, या व्हॉट्सअपवरून त्या व्हॉट्सअपवरती मी पाठवणार आहे मेसेज हाय। तो मेसेज आलेला मित्रांनो, इथून पण पाठवतो परत एकदा हाय। मित्रांनो, हे दोन्ही मेसेज इथून डिलीट करतो मी। डिलीट केल्यावरती बॅक यायचं आहे। मित्रांनो, आता ते असे मेसेज आपल्याला वाचता यावेत म्हणून काय करावे यासाठी मी एक ट्रिक आणली आहे। ती ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे। त्यासाठी प्ले स्टोअरवर जायचं आणि एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं। मित्रांनो, त्या ॲपचं नाव मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे। सर्वप्रथम मी ॲपची सेटिंग कशी करायची आणि ते यूज कसं करायचे ते तुम्हाला सांगणार आहे। सर्वप्रथम मित्रांनो, ॲप ओपन केल्यानंतर ॲप ओपन करायचं आहे। ॲप ओपन केल्यानंतर सर्वात प्रथम असा इंटरफेस तिथे ओपन होईल। त्यानंतर इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। नेक्स्टवरती क्लिक केल्यावर परत एकदा नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। नेक्स्ट ऑप्शनवरती करायचं आहे आणि इथं आपल्याला चॉईस करायचं आहे व्हॉट्सअप। आपल्याला व्हॉट्सअपचे डिलीट झालेले मेसेज बघायचे, त्यामुळे व्हॉट्सअप डिलीट झालेले मेसेज इथं बघायचे, त्यामुळे व्हॉट्सअपवरती क्लिक करायचं, बाकी अनटिक करून द्यायचे। आणि इथं नेक्स्ट म्हणायचं आहे। मित्रांनो, इथे गिव्ह वरती क्लिक करायचं आहे। गिव्ह वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे त्या ॲपला परमिशन द्यायला येते। तिथे परमिशन ऑन करायची आणि त्याला परमिशन द्यायची आणि अलाउसाठी वर क्लिक करायचं आहे। अलाउवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, सिंपली बॅक यायचं आहे। बॅक केल्यावर मित्रांनो, सगळे डाटा काढून टाकायचे। आता मित्रांनो, मी या व्हॉट्सअपवरून मेसेज करून दाखवतो, ते डिलीट झालेले मेसेज दिसतात की नाही आपल्याला बघायचे आहेत। मित्रांनो, आता मित्रांनो, इथून मी हाय मेसेज करतो, हाय, आणि परत खाली टाईप करतो काय करतोय, काय करतोय, काय करताय टाईप केलं आणि सेंड करतोय मेसेज। वरून मेसेज आलेले वरून आपल्याला दिसत आहे, परंतु बऱ्याच वेळा डिलीट करून केलेले जातात मेसेज। मित्रांनो, इथे मी डिलीट फॉर एव्हरीवन नावाच्या ऑप्शनने मी ते मेसेज डिलीट करून टाकतो आणि इकडचं साधं व्हॉट्सअप ओपन करतो। त्याच्यामध्ये इथं मेसेज दिसणार नाही, परंतु ते ॲप इन्स्टॉल केले त्याच्यामधून डिलीट होत नाही। त्याच्यामध्ये मेसेज दिलेले पाठवलेले असतात ते तसे दिसतात। मित्रांनो, मग ते ॲपवरती ओपन करायचे। ॲप ओपन केल्यावरती इथं ज्या नावाने नंबर सेव्ह होता त्याच्यावरती क्लिक करायचे। मित्रांनो, हे मेसेज डिलीट केलेला तर काय करतोय तो अजून पण तिथं मेसेज दिसतोय। परत एकदा एक मेसेज पाठवून दाखवतो मित्रांनो, हाय, कुठे आहेस। हा मेसेज करतोय आणि इथून डिलीट करून टाकतो। डिलीट फॉर एव्हरीवनच्या ऑप्शनने इथं डिलीट करायचं आहे मेसेज। डिलीट केल्यानंतरही इकडे मेसेज दिसणार नाही, इकडून कोणीही डिलीट केला तरी। तर मित्रांनो, मग असे मेसेज बघण्यासाठी ते ॲप ओपन करायचे। बघा मित्रांनो, इथं मेसेज डिलीट तिकडून केलेला आहे, पण इकडं ते सेव्ह होतात, तिकडून डिलीट होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते मेसेज इथं बघता येतात। मित्रांनो, ट्रिक कशी वाटली व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण रोज अशा ट्रिकच्या व्हिडिओ बनवल्या जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।